नमस्कार. स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या छोट्याशा आणि अतिशय सुंदर आणि सोप्या अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे निकिता रंगोली आर्ट. आपल्या घराची शोभा वाढवण्यासाठी उंबरठ्यावर, दारात, अंगणात किंवा देवघरात रांगोळी काढणं हे खूप शुभ मानलं जातं आणि म्हणूनच आपण दररोज अंगणात किंवा दारात, देवघरात, उंबरठ्यात रांगोळी काढत असतो. पण रोजच्या घाई गडबडीत किंवा सकाळच्या घाईत आपल्याला मोठी रांगोळी काढायला वेळ नसतो. आजच्या व्हिडिओमध्ये 2 अतिशय साध्या, सोप्या आणि घाई गडबडीत सुद्धा होतील, लवकर पूर्ण होतील अशा 2 अतिशय सोप्या अशा बॉर्डर रांगोळीचा किंवा कडा रांगोळी, किनार रांगोळी अशा 2 प्रकारच्या बॉर्डर रांगोळीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. बॉर्डर रांगोळी असते, बॉर्डर रांगोळीला बरेच नावांनी म्हटलं जातं, जसं कडा रांगोळी, किनार रांगोळी, कोपऱ्याला काढली जाणारी रांगोळी किंवा साईड रांगोळी असे बऱ्याच प्रकाराने बॉर्डर रांगोळीला म्हटले जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 बॉर्डर रांगोळ्या पाहणार आहोत, ज्या मी तुम्हाला काढून दाखवणार आहे आणि ज्या खरोखरच खूप पटकन होणाऱ्या आहेत. वेळ तुम्ही पाहिलाच असेल, अवघ्या 5 मिनिटात ह्या 2 बॉर्डर रांगोळ्या आहेत, ज्या अतिशय झटपट होणाऱ्या आहेत, खूप साध्या आहेत, खूप सोप्या आहेत. अतिशय साध्या पहिली बॉर्डर रांगोळी जी आहे ती फक्त डिझाईन काढायची आहे पांढऱ्या रांगोळीने आणि त्या डिझाईनमध्ये फक्त रंग भरायचा आहे आणि रांगोळी काढल्यानंतर तर खूप आकर्षक दिसते. नक्कीच तुम्ही बघू शकता. आजच्या दोघी बॉर्डर रांगोळ्या खूप साध्या, सोप्या आहेत आणि सकाळच्या घाईसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. पहिली बॉर्डर रांगोळी तुम्ही पाहतच आहात, अतिशय पटकन आणि अवघ्या 1.5 मिनिटात किंवा 2 मिनिटाच्या आतच आपली बॉर्डर पूर्ण होण्यात आली. आणि जे रांगोळी पहिल्यांदा काढत असतील किंवा ज्यांना रांगोळी काढणं आवडत असेल पण काढता येत नसेल, तेही सहजपणे काढू शकतील अशी आपल्या पहिली बॉर्डर आहे. आणि दुसरी जी बॉर्डर आहे ती पण नक्कीच खूप साधी, सोपी आहे. तर ती बॉर्डर कशी आहे ते पाहण्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आजच्या दोघी बॉर्डरपैकी तुम्हाला सगळ्यात सोपी कोणती बॉर्डर काढायला आवडली ते कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि नक्कीच आजच्या दोघी डिझाईन्स नक्कीच ट्राय करा, काढण्याचा प्रयत्न करा. नक्कीच कुणालाही सहज जमतील. धन्यवाद. थँक्यू.